ती जननी संबोधण्यात येतं. जगातली सगळ्यात सशक्त आणि सगळ्यात मोठी लोकशाही म्हणून भारताकडे सगळ्या जगाचं लक्ष असतं. आज दुर्दैवाने या देशामध्ये मनुवादी सरकार जे आहे ते मनुवादी सरकार या देशातली लोकशाही जी आहे ती पायतळी तुडून तिथे हुकूमशाही आणण्याचा प्रयत्न करते. गांधीजींच्या नेतृत्वाखाली हजारो लाखो कोट्यवधी लोकांनी प्राणांच्या आहुत्या दिल्या तेव्हा कुठे 150 वर्षाची गुलामगिरी संपुष्टात आली आणि भारताला स्वातंत्र्य मिळालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिली आणि या घटनेतून आम्हाला संविधान आणि त्यातून आम्हाला लोकशाही मिळाली. पण आज हे मनुवादी सरकार या घटना फक्त कागदावर ठेवत इथली लोकशाही जी आहे ती पायदळी तुडवत आहे आणि त्यामुळं देशामधली लोकशाही संपुष्टात येत आहे, लोक पावत आहे. त्यामुळं आज महाविकास आघाडीच्या वतीनं आणि चिखली काँग्रेसच्या वतीनं आज मशाल मार्च काढण्यात आलाय. या माध्यमातून सगळे देशभक्त आज या देशातली लोकशाही कायम राहावी म्हणून या माध्यमातून रस्त्यावर उतरलेत आणि मला निश्चितपणे खात्री आहे की येत्या काळामध्ये लाखो कोट्यवधी लोक या देशाची प्राणप्रिय लोकशाही जी आहे ती टिकण्यासाठी संघर्ष करतील. या देशाची लोकशाही ही मजबूत आहे, या देशातले नागरिक समजदार आहेत आणि त्यामुळं या देशातली लोकशाही कोणीही नष्ट करू शकणार नाही. आज या देशातल्या लोकशाहीमुळं या देशातला गोरगरीब असेल, अल्पसंख्याक असेल, दलित असेल, आदिवासी असेल, इथल्या महिला असतील, युवक असतील, इथला ओबीसी असेल, सगळे निश्चितपणे या देशाने जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकारामुळं सुरक्षित आहेत, संरक्षित आहेत आणि निश्चितपणे त्यांच्यासाठी आम्ही सगळे मिळून कायम संघर्ष करत राहू. आज माझे सर्व सहकारी देशप्रेमानी या देशाची लोकशाही कायम राहावी म्हणून निश्चितपणे रस्त्यावर उतरले. खासदार राहुलजी गांधी यांची खासदारकी जी रद्द झाली आणि अशा पद्धतीनं आज या घटनेमुळं सर्व पक्षीय लोक या देशातले या देशातल्या लोकशाहीसाठी या देशाच्या लोकशाहीच्या सुरक्षेसाठी आज रस्त्यावर उतरलेले आहेत. मी निश्चितपणे आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण देखील या लोकशाहीसाठी आपण सातत्याने संघर्ष करत राहा कारण या देशाची लोकशाही जर एकदा गेली तर मग पुन्हा गुलामगिरीचं आपल्याला रूप पाहावं लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना आणि त्यातून आलेली लोकशाही ही निश्चितपणे मजबूत राहील. अरे मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. भारतीय संविधानाचं विजय असो, भारतीय लोकशाहीचं विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विजय असो.